कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. पणतुर्ली राऊळवाडी येथील श्री सातेरी देवी पंचायतन देवस्थानचा पुनर्प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळ्याच्या तिसऱ्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. महिला वर्गाची विशेष उपस्थिती होती. तिसऱ्या दिवशी देवता पूजन, अग्निपूजन, गृहपूजन, वास्तू, गृहपर्याय, मुख्य देवता हवन असे कार्यक्रम पार पडले. देवता पूजन झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर महाप्रसाद घेण्यात आला. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खास करून गावातील महिलांनी एका रंगाच्या साड्या परिधान केल्या होत्या. याचवेळी दैनिक कोकणसादच्या विशेष पुरवणीचं प्रकाशन करण्यात आलं होतं. तर उद्या मुख्य कार्यक्रम होणार आहे. या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन देवस्थान कमिटीकडून करण्यात आलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.